मित्रहो, इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सीरीजमधील हा 5वा व्हिडिओ। या सीरीजमध्ये आपण 12वी इंग्रजीच्या पुस्तकातील परीक्षेत येऊ शकणारी व्याकरणाची वाक्य सोडवत असतो। 12वीच्या परीक्षेला आलेली व्याकरणाची वाक्य, त्याचबरोबर शिक्षण मंडळाने पुरवलेल्या क्वेश्चन बँक मधील वाक्य, या 3 व्हिडिओजमध्ये आपण सोडविलेली आहेत। या तिन्ही व्हिडिओच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन हे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता। या व्हिडिओमध्ये आपण as soon as आणि no sooner than ची वाक्य सोडवणार आहोत। चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात। मित्रहो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। मित्रहो, या व्हिडिओमध्ये आपण वाक्यातील as soon as काढून त्याच्या बदल्यात no sooner than वापरणार आहोत। यासोबतच no sooner than काढून त्याच्या बदल्यात as soon as वापरत आहोत। याशिवाय बोनस म्हणून इंग्रजी व्याकरणामधील आणखी अतिशय महत्त्वाचा एक व्याकरण घटक तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे शिकायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग या पाठाकडे वळूयात। मित्रो, as soon as चे no sooner than करत असताना 3 अतिशय महत्त्वाचे नियम आपल्याला वापरावे लागतात, म्हणून हे 3 नियम आधी लक्षात ठेवा। त्यातील पहिला नियम आहे as soon as काढून आपण त्याच्या बदल्यात no sooner than वापरतो, परंतु केवळ no sooner than वापरत नाहीत, तर त्यानंतर आपल्याला हेल्पिंग व्हर्ब वापरावं लागतं। मित्रो लक्षात ठेवा, कोणतेही वाक्य जर निगेटिव्ह शब्दाने सुरू होत असेल तर त्याच्यानंतर लगेच हेल्पिंग व्हर्ब येतं। no sooner than मध्ये देखील no sooner च्या सोबत लगेच हेल्पिंग व्हर्ब येतं। हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे। दुसरा नियम आहे as soon as च्या वाक्यामधील जो कॉमा असतो, as soon as चा क्लॉज संपल्यानंतर मुख्य क्लॉज सुरू होण्यापूर्वी जो कॉमा येतो त्याच्या बदल्यात आपण than वापरत असतो। तर तिसरा नियम आहे, वाक्यात जर हेल्पिंग वर्ब नसेल तर डू किंवा डज किंवा डीड आपल्याला वापरावं लागतं। हे 3 अतिशय महत्त्वाचे नियम आहेत। हे पुन्हा पुन्हा वाचा आणि लक्षात ठेवा, आणि प्रॅक्टिस करत असताना हे नियम कशा प्रकारे वापरलेले आहेत यावर लक्ष द्या, म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक पहा। चला आता as soon as च्या वाक्याचे आपण no sooner than करूयात। सूचना असेल यूज no sooner than and rewrite the sentence। पहिलं वाक्य पहा, as soon as I had begun to water the plants, it started raining। पहा या ठिकाणी as soon as आलेला आहे, आपल्याला as soon as च्या बदल्यात काय वापरायचं आहे, no sooner आणि त्यानंतर हेल्पिंग वर्ब। हेच हेल्पिंग वर्ब आपल्याला no sooner च्या जवळ ठेवावं लागेल, म्हणून no sooner had असं ते होईल। आणि त्यानंतर I began to water the plants, इथपर्यंत जशाच्या तसं आपल्याला हे वाक्य लिहायचं आहे। I began to water the plants, त्यानंतर या कॉमाच्या बदल्यात आपल्याला than वापरायचं आहे, than, आणि बाकीचा भाग जशाच्या तसा it started raining। म्हणून आपलं वाक्य कसं झालंय, no sooner had I begun to water the plants than it started raining। चला पुढचं वाक्य पाहूया, as soon as I shouted the birds flew away। पहा 3च गोष्टींना मी अंडरलाईन करतोय, राऊंड करतोय। as soon as त्याच्या बदल्यात no sooner वापरायचं आहे आपल्याला, त्यानंतर हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे। इथे हेल्पिंग वर्ब नाही, इथे ईडी आलंय। जेव्हा वाक्यात हेल्पिंग वर्ब नसेल त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, डू किंवा डज किंवा डीड घ्यायचं आहे। इथे ईडी आलंय म्हणून या ठिकाणी काय घ्यावं लागेल, डीड घ्यावं लागेल, no sooner did। आता त्यानंतर करता लिहायचा आहे आय, आणि या ठिकाणचं ईडी निघून गेल्यामुळे हे शाऊट होईल। लक्षात ठेवा, याच्यातलं ईडी निघून गेलं तर शाउटेड नाही लिहायचं। नो सूनर डीड आय शाऊट, त्यानंतर या कॉमाच्या बदल्यात आपल्याला वापरायचं आहे दॅन, त्यानंतर बाकीचा भाग जशाच्या तसा, द बर्ड फ्लू अवे। नो सूनर डीड आय शाऊट दॅन द बर्ड फ्लू अवे, असे वाक्य झाले। पुढचं वाक्य पहा, दे क्लोज विथ द डोअर as soon as they entered the house। पाहता या ठिकाणी as soon as चा उपक्लॉज, उपवाक्य नंतर आलंय, म्हणजे हे उपवाक्य आहे आणि हे सुरुवातीचं दे क्लोज द डोअर हे मुख्य वाक्य आहे। इथे कॉमा आलेला नाही। as soon as नंतर जरी आलं तरी no sooner मात्र आपल्याला सुरुवातीला घ्यायचे, म्हणून हे as soon as च्या बदल्यात आपण no sooner घेऊया। त्यानंतर पुन्हा आपल्याला हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे, या ठिकाणी ईडी आलंय म्हणून डीड घ्यावं लागेल। त्यानंतर या वाक्याचा कर्ता आहे दे, त्यानंतर इंटर द हाऊस आपल्याला असं घ्यावं लागेल, नो सूनर डीड दे इंटर द हाऊस। आता कॉमा तर नाही, मग कॉमा इथे असायला पाहिजे होता, परंतु जर उपवाक्य नंतर आलं तर कॉमा येत नाही, म्हणून मुख्य
वाक्य किंवा मेन क्लॉज सुरू होण्यापूर्वी आपल्याला दॅन वापरावं लागतं, म्हणून या ठिकाणी आपण दॅन घेतलेलं आहे. त्यानंतर मेन क्लॉज आपल्याला घ्यायचा आहे. दे क्लोज द डोअर. या ठिकाणी बघा स्मॉल लेटर घेतलं आहे आपण टी. या ठिकाणी कॅपिटल आहे, ते नंतर आल्यामुळे आपण त्याचं स्मॉल केलं. नो सुनर डीड दे इंटर द हाऊस दॅन दे क्लोज द डोअर असं हे वाक्य झालेलं आहे. आणखी वाक्य पाहूयात आपण. आय विल मेक द अनाउन्समेंट ॲज सून ॲज आय रीच द ऑफिस. अशा प्रकारचे वाक्य या ठिकाणी देखील ॲज सून ॲज नंतर आलं आहे. नो सुनर आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे. नो सुनर या ठिकाणी मात्र आता ईडी नाही काहीच नाही. जेव्हा असं काहीच प्रत्यय लागलेलं नसतो त्यावेळेस डूचं रूप आपल्याला घ्यावं लागतं. नो सुनर डू, त्यानंतर हा करता आणि आय नंतर रिच जशाचं तसं. नो सुनर डी आय रीच द ऑफिस. त्यानंतर आता हा मेन क्लॉज लिहिण्यापूर्वी आपल्याला दॅन घ्यायचं आहे. दॅन आय विल मेक द अनाउन्समेंट जशाच्या तसं. आय विल मेक द अनाउन्समेंट. चला पुढील वाक्य पाहूया. ॲज सून ॲज ही सॉ द टायगर ही रॅन अवे असं हे वाक्य आहे. ॲज सून ॲजच्या बदल्यात आपल्याला काय करायचं आहे, नो सुनर घ्यायचं आहे. सॉ या ठिकाणी ईडी आहे, हे दिसत नाही म्हणून डीड. नो सुनर डीड, त्यानंतर ही सी द टायगर. त्यानंतर या कॉमाच्या बदल्यात आपल्याला दॅन वापरायचं आहे आणि बाकीचा भाग जशाच्या तसा. दॅन ही रॅन अवे अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे. नो सुनर डीड ही सी द टायगर दॅन ही रॅन अवे. पुढचं वाक्य पहा. ॲज सून ॲज द इंडियन ट्रूप्स कॅप्चर्ड टायगर हिल्स दे हॉइस्टेड द ट्राय कलर. ॲज सून ॲज सुरुवातीला आलं आहे, त्याच्या बदल्यात आपल्याला काय घ्यायचं आहे, नो सुनर. त्यानंतर कॅप्चर्ड असं आलेलं आहे, हेल्पिंग वर्ब नाही म्हणून डूचं रूप डीड आपल्याला घ्यायचं आहे. डीड. त्यानंतर काय करायचं आहे, द इंडियन ट्रूप्स कॅप्चर टायगर हिल्स हे घ्यायचं आहे. द इंडियन ट्रूप्स कॅप्चर टायगर हिल्स. कॉमाच्या बदल्यात आपल्याला दॅन घ्यायचं. इथे खाली घेतलं आहे आपण दॅन. दॅन त्यानंतर राहिलेला भाग जशाच्या तसा. दे हॉइस्टेड द ट्राय कलर. दे हॉइस्टेड द ट्राय कलर. म्हणून हे कसं झालं आहे, नो सुनर डीड द इंडियन ट्रूप्स कॅप्चर टायगर हिल्स दॅन दे हॉइस्टेड द ट्राय कलर. ॲज सून ॲजच्या वाक्यात नो सुनर दॅन कसं वापरायचं हे आपण पाहिलं. आता तुमच्यासाठी एक वाक्य दिलेलं आहे, हे तुम्ही सोडवा आणि याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. ॲज सून ॲज द मूवी स्टार्टेड द व्ह्यूअर्स पेड फुल अटेन्शन. काय नाही, अगोदर सोडवलेलं वाक्याप्रमाणेच आहे. इथे ईडी आहे, इथे ॲज सून ॲज आहे, त्यानंतर कॉमा देखील आहे. त्या 3 नियमानुसार हे वाक्य करा. कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, निश्चितच तुमचं वाक्य बरोबर येईल. चला आता आपण ॲज सून ॲज वाक्यामध्ये वापरूयात. नो सुनर डीड द चाइल्ड सी हर मदर दॅन ही रॅन अवे. आता नो सुनर आलेलं आहे. नो सुनरच्या बदल्यात आपल्याला काय घ्यायचं आहे, ॲज सून ॲज. आणि डीड आपण घेतलं होतं, हे निघून जाईल. मग ॲज सून ॲज सुरुवातीला आपण घेऊया. त्यानंतर द चाइल्ड याच्यातला टेन्स या सीमध्ये जाईल. डीड काढून टाकत आहोत आपण, परंतु या सीमध्ये डीड गेल्यामुळे हे होईल सॉ. द चाइल्ड सॉ हर मदर. इथपर्यंत आपल्याला वाक्य लिहावं लागेल. चाइल्ड सॉ हर मदर. त्यानंतर ह्या दॅन कशाच्या बदल्यात आपण घेतलं होतं, कॉमाच्या बदल्यात, म्हणून आपल्याला आता कॉमा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर राहिलेला भाग जशाच्या तसा. ही रॅन टू हर. ॲज सून ॲज द चाइल्ड सॉ हर मदर कॉमा ही रॅन टू हर. अशा प्रकारे वाक्य झाले. आता या ठिकाणी हार्डली व्हेन आलं आहे. मित्र, मी तुम्हाला सांगितलं होतं की इंग्रजी व्याकरणामधील एक अतिशय महत्त्वाचा घटक तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. तो महत्त्वाचा घटक म्हणजे हार्डली. त्याच्यासोबत व्हेन येतं आणि कधी हार्डलीसोबत हॅड येतं. हार्डली व्हेन ही जोडी आहे नो सुनर दॅनप्रमाणे आणि हार्डलीसोबत हमेशा हॅड येत असतं. आता याच्या बदल्यात आपल्याला ॲज सून ॲज वापरायचं आहे, म्हणजे हार्डलीच्या ठिकाणी आपल्याला ॲज सून ॲज वापरावं लागेल. आणि हार्डलीसोबत हॅड येतं म्हणून या ठिकाणी काय येईल, हे डीड आहे आपल्यासाठी, म्हणून हे डीड या रंगमध्ये जाईल आणि याचं काय होईल, रँग. आणि त्याच्या अगोदर हा करता येईल. ॲज सून ॲज द बेल रँग असं ते होईल. त्यानंतर हे व्हेन हार्डलीसोबत आलेलं आहे, आपलं दॅन असल्याप्रमाणे आहे, म्हणून याच्या बदल्यात आपल्याला काय घ्यायचं आहे, कॉमा घ्यायचा आहे. ॲज सून याच्या वाक्यात कॉमा आहे. आणि त्यानंतर राहिलेला भाग जशाच्या तसा. द स्टुडंट्स रॅन आउट. म्हणून हार्डली हॅड द बेल रंग व्हेन द स्टुडंट्स रॅन आउटचं आपण कसं केलं आहे, ॲज सून ॲज द बेल रँग द स्टुडंट्स रॅन आउट.
मित्रो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये बेस्ट लिहा आणि आवडला नसल्यास त्याचं अँटोनिम लिहा. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत तो शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबा. त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वांच्या अगोदर मिळेल. आणि इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीजवरील हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया ॲज वेल ॲजच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.